सेकंड लार्जेस्ट बटरफ्लाय आहे, त्याचा हा कॅटरपिलर आहे आणि हा गोईंग इन अ पुपा स्टेज नाव. अँड बटरफ्लाय टीचेस अस लाईक कधी कधी लाईफमध्ये असे काही गोष्टी होतात, आपण खूप गेन करतो आणि त्याच्यानंतर गेन झाल्यानंतर एक सॅटिस्फिकेशनची लेवल येते, किंवा कधी कधी काही गोष्टी न गेन झाल्यामुळे पण आपण एक डॉर्मंट स्टेजमध्ये जातो, समाधीमध्ये जातो, मौनमध्ये जातो, सेल्फमध्ये जातो अँड वी टॉक विथ सेल्फ. आणि स्वतःला नंतर असं प्रिपेअर करतो की एक कॅटरपिलर जी नंतर फ्लाय नाही होऊ शकत, जी फक्त ट्रीजवरती असते, टेरिस्ट्रियल आहे, and it becomes a butterfly and it starts flying here and there and becomes more beautiful. कॅटरपिलर दिसायला अजिबात आपल्याला नाही आवडत, पण बटरफ्लाईज सगळ्यांना अट्रॅक्ट करतात. सो डॉर्मंट स्टेज, डिप्रेशन स्टेज ही ऑलवेज बेस्टच असते, वेर यू लर्न समथिंग.